हाय फ्रेंड्स, वेलकम टू द माहिदीप ई लर्निंग प्रोग्राम्स. आपलं सर्वांचं माहिदीप ई लर्निंग प्रोग्राममध्ये स्वागत आहे. So friends, today we are going to learn Unit 1st, Subunit 1.4 Be Smart म्हणजेच यशस्वी बना हा घटक आपण अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, करूया या घटकाला सुरुवात. चॅम्पियन्स aren't made in gyms. Champions are made from something they have deep inside them, a desire, a dream, a vision. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा होतात त्या क्रीडा स्पर्धांमधले जे विजेते असतात त्या काही व्यायामशाळेमध्येच सुदृढ होत नाही, त्यांची तब्येत सुधरत नाही, तर ज्यांच्याकडे दृढ इच्छा आहे, स्वप्न, दूरदृष्टी यांच्यासारख्या खोलवर असलेल्या गोष्टींमुळं ते विजेते तयार होत असतात. They have to have the skill and the will, but the will must stronger than the skill. म्हणजे कौशल्य आणि इच्छाशक्ती या दोन्ही गोष्टी त्यांच्यामध्ये असायला पाहिजे किंवा असणं गरजेचं आहे, पण कौशल्यापेक्षाही इच्छाशक्ती बळकट असायला पाहिजे. सक्सेसफुल प्रोफेशनल्स थ्रिव इन द सेम मॅनर. वी ऑल हॅव नॅचरल टॅलेंट्स. म्हणजे असे कित्येक यशस्वी व्यावसायिक आहेत ज्यांचा उत्कर्ष अशाच प्रकारे होत असतो आणि आपण सर्वजण उपजत बुद्धी कौशल्ये घेऊनच जन्माला येतो. इफ वी यूज दॅट टॅलेंट टू सेट अवर गोल इन लाईफ, वी कॅन इझिली गेट सक्सेस इन लाईफ. म्हणजेच जर आपण या बुद्धी कौशल्याचा आयुष्यातील ध्येय मिळवण्यासाठी योग्य प्रकारे उपयोग केला तर आपण निश्चितच आपल्या जीवनात यशस्वी होऊ शकतो. We shall not achieve our goals if we do not take action to achieve them. म्हणजे आपण जे ठरवलेलं ध्येय आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी आपण कोणतीच कृती केली नाही तर मात्र ती पूर्ण होऊ शकणार नाही. Setting goals has two valuable assets, a sense of originality and a stepping stone to illuminate the path. म्हणजे ध्येय निश्चित करताना दोन महत्त्वपूर्ण गोष्टी किंवा पैलू आपण लक्षात घेतले पाहिजेत. एक, कल्पकतेची समज किंवा नवनिर्मिती क्षमतेची जाणीव आणि दुसरं म्हणजे ध्येयाचा मार्ग सुस्पष्ट करणारी पहिली पायरी. गोल्स पुट वन ॲट द हेल्प ऑफ लाईफ. परस्युइंग देम एक्नॉलेजेस अ बेटर फ्युचर सिच्युएशन. They help to steer a course of life rather than simply drifting along and letting things happen. म्हणजे मुलांनो, ध्येयामुळे व्यक्ती आपल्या आयुष्याची सूत्र योग्य प्रकारे हाती घेऊ शकतं आणि त्यांचा पाठपुरावा केल्यामुळं उज्ज्वल भविष्याची आपल्याला शाश्वती मिळते. ध्येय समोर असेल तर आयुष्याची गाडी रुळांवरून न घसरता किंवा न भरकटता ठरलेल्या किंवा ठरवलेल्या सुरळीत मार्गावरून पुढे नेता येते. सेटिंग गोल्स मे अपियर इझी बट फॉर सम इट इज क्वाईट चॅलेंजिंग. फिअर ऑफ फेलर मे बी अवॉइडेड इन द ॲब्सेन्स ऑफ एनी गोल्स. म्हणजे बऱ्याच जणांना ध्येय निश्चित करणं हे सोपं वाटतं, पण जरी सोपं असलं तरी कित्येक जणांसाठी ते अतिशय आव्हानात्मक असतं, अतिशय कठीण असतं आणि जर आपल्यासमोर कोणतंही ध्येय नसेल तर मात्र अपयशाची भीती सुद्धा आपल्याला टाळता येते. आफ्टर ऑल, वन हॅज टू डिसाइड व्हॉट वन वॉन्ट्स टू अचीव इन द एंड. मात्र शेवटी आयुष्यात काय मिळवायचं आहे हे ज्याचे त्यानेच ठरवायचे असते. टू अकॉम्प्लिश गोल्स, एक्सपर्ट रिकमेंड अ 5 steps अप्रोच. आणि जर आपल्याला ध्येय साध्य करायचं असेल तर 5 टप्प्यांचा मार्ग अवलंबावा लागेल असे तज्ज्ञ लोक म्हणतात किंवा सुचवतात. स्मार्ट गोल्स आर मेथोडॉलॉजी ऑफ थिंकिंग दॅट हेल्प्स पीपल रीच सक्सेस. स्मार्ट गोल्स म्हणजे स्मार्ट ध्येय ही एक आपल्याला यश मिळवण्यासाठी मदत करणारी विचार पद्धती आहे. स्मार्ट स्टँड्स फॉर स्पेसिफिक, मेजरेबल, अचिवेबल, रिअलिस्टिक अँड टाइम बॉन्ड. स्मार्ट म्हणजे स्पेसिफिक म्हणजेच विशिष्ट, मेजरेबल म्हणजेच मोजता येण्याजोगं, अचिवेबल म्हणजे प्राप्त करण्यायोग्य, रिअलिस्टिक म्हणजे वास्तववादी आणि टाइम बॉन्ड म्हणजे कालमर्यादित असा यांचा अर्थ होतो. स्मार्ट गोल्स हॅव अ स्पेसिफिक रुब्रिक. म्हणजे स्मार्ट ही ध्येयांची एक मार्गदर्शक सूची असते, ती पुढील प्रमाणे. स्पेसिफिक involves
identifying a specific area for improvement. The more specific the area, the more defined the achievement of one's goal can be. It makes it easier to set parameters and work toward the goal. For example, if it is building a house, what exactly is capacity required and how long can it stretch? म्हणजेच सुधारणा करण्याची आवश्यकता असणाऱ्या एखाद्या विशिष्ट क्षेत्राचा यात शोध घेतला जातो आणि क्षेत्र जितके अधिक नेमके तितक्या उत्तम प्रकारे व्यक्तीचे ध्येय हे साध्य होऊ शकते. यामुळं मापदंड ठरवणं आणि त्यानुसार ध्येयाकडे वाटचाल करणं सोपं जातं. उदाहरणार्थ, एखादं घर बांधताना किती क्षमतेचे घर हवे आणि किती कालावधी याला लागेल याबद्दल माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळेच विद्यार्थी मित्रांनो, कोणतंही घराचा आराखडा किंवा घर बांधण्या अगोदर ते इंजिनियर त्याचा प्लॅन आखतो आणि त्यानंतर पूर्ण त्याला लागणारा खर्च, अंदाजे खर्च हा मांडतो. मेजरेबल क्वांटिफाइंग गोल्स प्रोव्हाइड स्पेसिफिक वेज टू ट्रॅक प्रोग्रेस अगेन्स्ट गोल्स. This makes it easy to benchmark performance throughout the goals period, including areas to improve. While playing football, one's exact role and position has to be clearly defined. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आपण जर ध्येयाचं एखादं परिमाण निश्चित केलं तर आपल्याला प्रगतीचं मापन करण्याचे विशिष्ट मार्ग आखता येतात आणि त्यामुळं ध्येयपूर्तीच्या संपूर्ण कालावधीतलं कामगिरीचं जे मानक आहे ते ठरवता येतात. तसेच सुधारणेच्या संधीही शोधणे आपल्याला सोपं जातं. फुटबॉल खेळताना खेळाडूची भूमिका व त्याचे मैदानावरील स्थान हे निश्चित केलेले असणे आवश्यक असते. अचिवेबल setting goals that can be completed in the designated period of time. Often, these goals may act like stepping stone to help meet broader goals that further define a career. As students, we can't become a president, a prime minister, but can hope to reach those heights in future. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ठराविक कालावधीत पूर्ण करता येतील अशी ध्येय आपण ठरवली पाहिजेत. अशी विस्तृत ध्येय पूर्ण करण्याची पहिली पायरी किंवा मैलाचा दगड बनण्याचे काम करतात, ज्यामधून कित्येकदा भविष्यातली आपली कारकीर्द ठरू शकते. कदाचित आपण राष्ट्रपती किंवा प्रधानमंत्री बनू शकत नाही, परंतु एखादा मोठा सामाजिक कार्यकर्ता बनून प्रभावी कार्य करण्याचं स्वप्न तर आपण नक्कीच पाहू शकतो. रिअलिस्टिक इट इज इम्पॉर्टंट टू क्रिएट गोल्स दॅट आर विथिन वन्स करंट स्किल सेट ऑर एरिया ऑफ expertise. Building expertise takes time, so expecting to become an expert in a short amount of time is unrealistic. म्हणजेच मुलांनो, स्वतःला अवगत असलेल्या कौशल्यानुसार व आपल्या क्षमतेप्रमाणे ध्येय निश्चित करणे हे महत्त्वाचं ठरतं. कोणत्याही गोष्टीत प्रावीण्य मिळवण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागतो आणि त्यामुळं कमी कालावधीत एखाद्या विषयात पारंगत होण्याची अपेक्षा ठेवणं हे चुकीचं आहे किंवा अवास्तव आहे. Being realistic will make it easy to be successful at attaining goals. If defensive and not aggressive, the goals perhaps lack realism. We must have the clear picture in mind and must have the ability to adhere to that picture. म्हणजेच मुलांनो, आपल्या समोर जर वास्तववादी दृष्टिकोन असेल तर ध्येय साध्य करणं सहज शक्य होतं आणि बचावात्मक असणारं आणि धडाडी नसलेलं ध्येय कदाचित हे वास्तववादी सुद्धा नसतं. आपल्या डोक्यात ध्येयाचे चित्र हे स्पष्ट असायला हवं आणि जर ते स्पष्ट असलं तर ते पूर्ण करण्याची क्षमताही असली पाहिजे. टाइम बॉन्ड इस्टॅब्लिश टाइम पॅरामीटर्स अराउंड इच गोल ॲज इट विल हेल्प इन्क्रीज फोकस अँड अकाउंटेबिलिटी. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक ध्येयासाठी वेळेचे मापदंड निश्चित करावे लागते, जेणेकरून अधिक लक्ष केंद्र करण्यास आणि जबाबदारीची जाणीव ठेवण्यास आपल्याला मदत होईल. टू रिड्यूस वेट वी नो हाऊ टू गो अबाउट इट. म्हणजे ज्याप्रमाणे वजन कमी करायचं असेल तर आपल्याला काय करायला हवं हे आपल्याला माहिती असतं. But without consistent time-bound action, it never becomes a reality. It may be exercise, diet and stress-free thoughts. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो,
वेळेच्या चौकटीत राहून सातत्यपूर्ण कृती केली नाही तर अपेक्षित परिणाम मिळवणे शक्य होत नाही. म्हणजेच आपण जो ठरवलेला वेळ आहे त्या वेळेमध्ये आपण जर एखाद्या ठरवलेल्या ध्येयाच्या मार्गाने जर वाटचाल केली नाही तर आपल्याला जे हवे आहेत ते परिणाम आपल्याला मिळत नाहीत किंवा मिळवता येत नाहीत. मग तो नियमित व्यायाम असेल, आहार असेल किंवा तणावरहित विचार असतील. All these have to be practiced and implemented without hesitation, doubt or indifference but within a deadline. म्हणजे आपल्या मनाची द्विधावस्था किंवा मन विचलित न होऊ देता, मनामध्ये शंका किंवा उदासीनता न बाळगता ठरवलेल्या मुदतीत किंवा ठरवलेल्या जी वेळ आहे त्या वेळेमध्ये काटेकोरपणे या सर्व गोष्टींचे पालन आपण केलेच पाहिजे. Visions, wishes, intentions and dreams are all valuable. They spark of imagination and encourage us to define where we want to reach. म्हणजेच सर्वच ध्येयदृष्टी, इच्छा, उद्देश आणि स्वप्न ही खूप मौल्यवान असतात. त्यांच्यामुळं आपली कल्पनाशक्ती जागृत होते आणि नेमके कुठे पोहोचायचे आहे ते आपल्याला ठरवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. In order to get there, however, we need to bring life images down to earth and plan to execute our strategies. The quality and quantity of energy we put forth directly impact to the result. Life is something like a tram. If we don't put anything in, we can't get anything out. म्हणजेच मुलांनो, एखाद्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला आपल्या मनात ज्या काही प्रतिमा असतात त्या व्यावहारिक पातळीवर प्रत्यक्ष कृतीत उतरवता आल्या पाहिजेत आणि त्यानुसार धोरणे आखता आली पाहिजे. आपण जी वापरलेली ऊर्जा असते त्या ऊर्जेची गुणवत्ता आणि प्रमाण यांच्या निष्पत्तीवरच परिणाम होतो. आयुष्य हे एखाद्या रणशिंगाप्रमाणे किंवा तुतारीसारखे असते. आपण त्याला काही दिले नाही तर त्यातून आपल्याला काहीच मिळणार नाही. Success is a walk in the dark, finding the right footing, preciously mastering the skill and getting to the next place. All depend on how we approach and tackle the problem. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, यशासाठी अंधारातून वाटचाल करावी लागते किंवा यश म्हणजेच अंधारातून केलेली वाटचाल. योग्य पाऊलवाट शोधणे, ती आवश्यक कौशल्ये आत्मसात करणे आणि वाटचाल पुढे चालू ठेवणे या सर्व गोष्टी आपण येणाऱ्या समस्यांना कसे सामोरे जातो, त्याला फेस कसे करतो, त्या कशा हाताळतो या गोष्टींवर अवलंबून असतात. द बेस्ट वे टू गेट फ्रॉम व्हेअर वी आर टू व्हेअर वी वॉन्ट टू बी इज टू फाइंड द फुटिंग ऑफ अवर नेक्स्ट स्टेप. व्हेन वी टेक द नेक्स्ट स्टेप इट शूड सपोर्ट अँड होल्ड अस विदाउट अ क्रॅक. म्हणजेच आपण जे ध्येय ठरवलेलं आहे, आपल्याला ज्या ठिकाणी पोचायचं आहे त्या ठिकाणी पोचण्यासाठी सर्वात उत्तम किंवा चांगला मार्ग म्हणजे पुढचा प्रत्येक पाऊल हे योग्य दिशेला आपल्याला टाकता आलं पाहिजे. आपण उचललेले प्रत्येक पाऊल आपल्याला न डगमगता भक्कम आधार देणारं असायला हवं. तरच आपण त्या ध्येयापर्यंत यशस्वीरित्या पोहोचू शकतो किंवा ठरलेल्या वेळात आपण ते पूर्ण करू शकतो. धन्यवाद. आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणारे शैक्षणिक व्हिडिओ आपल्याला पाहता येतील.